सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या 78 जागांसाठी आरक्षण सोडत मंगळवारी पार पडली आहे। महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी हे आरक्षण सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जाहीर केली। सांगली महापालिकेत 78 जागा असून यापैकी 39 जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या। महापालिकेच्या 78 जागांपैकी 45 जागा सर्वसाधारण गटासाठी, अनुसूचित जातींसाठी 11, अनुसूचित जमातीसाठी 1 आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 21 जागांचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे। सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेत गेल्या 2.5 वर्षापासून प्रशासक आहेत। महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष या आरक्षण सोडतीकडे लागलं होतं। जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेक दिग्गज नेत्यांना याचा फटका बसणार आहे। त्यामुळे इच्छुक विद्यमान माजी नगरसेवकांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिलंय। मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला।